हात धुवायचा म्हटला तर आय यूज्ड टू डू दॅट फॉर कपल ऑफ आवर्स अंटिल जेव्हा हाताची स्किन निघल्यानंतर हात धुणे. सकाळी झोपेतून उठताना जेव्हा असं ब्लँकेट आपण बाजूला करतो, कंटिन्यू यूज टू डू दॅट फॉर 2-3 hours just to get out of the bed. Traditionally आपल्या theories असतात की I'm suffering, maybe I've done something wrong in my past life. म्हणजे प्रश्नातून आणखीन प्रश्न तयार होतो. I suffered immensely and I used to blame myself. I had a very difficult time. I spent 8 hours doing my compulsive behaviors. Again, IIT and in fact लंडन बिझनेस स्कूल जिथं मी शिकलो IIT नंतर, या दोन्ही इन्स्टिट्यूटचं माझं पहिलं इंट्रोडक्शन मला माझ्या वडिलांकडून मिळालेलं. आणि त्यामुळं वडील गेल्यानंतर 11-12वीत माझं एकच ध्येय होतं, मला IIT मध्ये जायचं. राईट, कारण तुला माहिती होतं का की IIT म्हणजे काय नक्की, हे तरी माहिती होतं का? माझ्या वडिलांनी थोडं सांगितलेलं की IITs आर द बेस्ट इन्स्टिट्यूट्स, आणि माझे वडील म्हटलेले आहे की मी तुझ्यावर प्रेशर टाकत नाहीये, बट जर तिथं शिकता आलं तर दॅट वुड बी really great, so again he never pressured me for whatever, but the comment I remembered and I was like, no, dad said that compassion of yours, mission, आणि त्यामुळे मग म्हणजे I decided to pursue it आणि I managed to get in IIT गांधीनगर मध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंग प्रोग्राम मध्ये. IIT गांधीनगर हे सेकंड जनरेशन IIT आहे. It got established in 2008, but they're doing quite well. So second generation asunhi they are now building themselves exceptionally well. So yeah, that was kind of my transition from Satara to IIT Gandhinagar. गांधीनगरला जाताना तू ह्या OCD ला कसं फाईट केलं? एक. दुसरं, मुळात हा OCD म्हणजे काय आणि त्याचा तुझ्यावर पर्सनली तुझ्यावर कसा इम्पॅक्ट झाला आणि तू याच्यातनं बाहेर कसा आलास? I'm asking too many questions, but मला असं वाटतं कोरिलेट आहेत हे सगळे. Yeah, indeed they are. OCD ज्याला ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर असं म्हणतात, इट्स रिगार्डिंग ऑब्सेशन इन थॉट्स अँड कंपल्सेशन इन बिहेवियर्स. म्हणजे एखादा विचार पुन्हा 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 करणं किंवा एखादी कृती पुन्हा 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 करणं. इट्स that these are some of the symptoms of OCD, and mainly anxiety नावाचं इमोशन असतं ते मेनली द ड्रायव्हिंग फॅक्टर असतं. जे since OCD is known as an anxiety disorder. Now I still remember from my childhood की मला सिम्पटम्स होते, जसं की मी दाराची कडी खूप वेळा चेक करायचो, किंवा लाईट बंद असलेली खूप वेळा चेक करायचो. आय स्टील रिमेंबर. बट कोणत्याही डिसऑर्डरचे जेव्हा सिम्पटम्स तुम्हाला when symptoms start coming into the picture, environmental factors do play a certain role in how and when and to what extent the symptoms start exhibiting themselves. मी घरी असताना, सिन्स माझं आसपासचं वातावरण हे सपोर्टिव्ह होतं, आय हॅड माय मम देअर, आय हॅड माय ग्रँडपा देअर, आय हॅड my mama there, my brother there. The symptoms were there, but they didn't impact my day-to-day life to a significant extent. But ज्यावेळी मी IIT गांधीनगर मध्ये गेलो, ज्यावेळी मी घरापासून पहिल्यांदा लांब गेलो, त्यावेळी त्यांचं माझ्या आयुष्यात एक नव्या एक्सटेंड मध्ये आगमन झालं. राईट. So and I started exhibiting severe symptoms, जसं की हात धुवायचा म्हटला तर I used to do that for a couple of hours until जेव्हा हाताची स्किन निघल्यानंतर हात धुणे, किंवा सकाळी झोपेतून उठताना
जेव्हा असं ब्लँकेट आपण बाजूला करतो, कंटिन्यू यूज टू डू दॅट फॉर 2-3 hours just to get out of the bed. And there were quite a few instances where I used to do that things again and again and again and again and again. कारण OCD हा असा एक मानसिक आधार आहे ज्यामध्ये तुम्हाला गोष्टी अशा प्रकारे फॉर्म होतात की यू कीप थिंकिंग ऑफ some things again and again. You keep doing certain actions again and again and again. The unfortunate part was प्रियदर्शनी की त्यावेळी साताऱ्यासारख्या एका छोट्या गावातून आलेलो मी आणि व्हेरी ट्रॅडिशनल अपब्रिंगिंग. मानसिक आरोग्य, मानसिक आधार या गोष्टींची मला शब्दाची पण ओळख नव्हती, गोष्टींची ओळख असणं फार लांबची गोष्ट आहे. शब्दांची लिटरली माझी ओळख नव्हती. सो ट्रॅडिशनली आपल्या थेअरीज असतात की I'm suffering. Maybe I've done something wrong in my past lives, and that's why that was my theory then, and that's why I'm like, oh, I'm a terrible human being. I've done something really, really insane in my past life, and that's the reason I'm suffering. I'm getting punished, and so on and so forth. And it म्हणजे went प्रश्नातून आणखीन प्रश्न तयार होत होते. absolutely, and I suffered immensely. And I used to blame myself. I had a very, very difficult time in that first year of my IIT. आणि शेवटी एका दिवशी तर असं झालं की माझी पुढच्या दिवशी एक्झाम होती, एक छोटी परीक्षा होती, आणि आदल्या दिवशी I spent 8 hours doing my compulsive behaviors, and I could not study. आणि आय जस्ट लेफ्ट एव्हरीथिंग. मी एका प्रोफेसरच्या ऑफिस गेलो, मी रडलो, म्हटलं मला घरी जायचंय, मी घरी जातोय, आय कांट जॉईन टुमॉरोज एक्झाम. अँड आय रिमेंबर प्रोफेसर वॉज ट्राईंग टू कन्सॉलिडेट. ही वॉज ऑल्सो ट्राईंग टू फिगर आउट की काय झालंय काय ह्याला नक्की. त्यांनाही कळलं नसेल इतकं हुशार आणि स्टुडियस मुलगा एकदम अचानक असं का बोलतो. आणि देन मी ट्रेन पकडली आणि घरी आलो. आणि घरी येऊन असं फर्स्टवर आय स्टील रिमेंबर बॅग टाकल्याने फर्स्टवर असं आडवा झालेलो, आणि माझी आई येऊन मला म्हणते, काय झालंय नक्की, काय झालंय तुला. आणि आय हॅड नो क्लू, जस्ट इन माय ओन थॉट्स, क्राईंग, हॅड नो आयडिया व्हॉट्स हॅपनिंग, had absolutely no idea what was going on. आणि तोपर्यंत माझ्या आईनं, कारण तोपर्यंत अगेन देर वर सिम्पटम्स अँड माय मम वॉज सेइंग दॅट आय वॉज स्ट्रगलिंग. शी डिड try quite a few things to do to help me with it, but at that point in time she realized that okay, something is seriously not right, and that's when she decided to take me to a psychiatrist. आमच्या साताऱ्यामध्ये एक विख्यात मनोविकार तज्ञ. पण मला प्रसन्नजित, मला एक प्रश्न खरंच विचारायचा आहे की तू आता एकदम पटकन बोललास की सायकियाट्रिस्ट कडे, पण जशी तुझी मानसिक अवस्था होती तशी तुझ्या आईची पण एक मानसिक अवस्था असेल. खरं तर अवेळी नवऱ्याचं जाणं, पदरामध्ये 2 लहान लहान मुलं असणं, अशा वेळेला तुझ्या मानसिक स्थितीवर त्यांनी विचार करावा अशी कदाचित त्यांची स्थिती पण नसावी या वेळेला. तर आता आई याविषयी बोलते का, किंवा नक्की त्या वेळेला म्हणजे ते कसं हँडल केलं त्यांनी, हे खूप महत्वाचं मला याच्यासाठी वाटतं की बऱ्याचदा असं होतं की घरातल्या प्रत्येकाची स्थिती खूप विचित्र असते, खूप पॅनिक असते, पण एकाची स्थिती दुसऱ्याने समजून घ्यायला एकतरी किमान ओके पोझिशन मध्ये असायला हवा. सो हिअर व्हॉट युअर मॉम डज की अरे हा ठीक आहे, म्हणजे ही इज नॉट ओके, सो नेक्स्ट स्टेप काय की आपण यांच्याकडे जाऊया. सायकियाट्रिस्ट कडे जाणं मला असं वाटतं की त्या काळामध्ये पण खूप मोठी गोष्ट असू शकेल. तो निर्णय त्यांनी घेणं हे पण एक खूप मोठं मला असं वाटतं पाऊल आहे. पण आई आता याच्याबद्दल बोलते का, की जेव्हा तू आता मला सांगत होतास माझ्या डोळ्यात एकदम पाणी आलं की ज्याच्यासाठी आपण सगळा जीव एकवटतो आणि ते मागं टाकून आपण परत येतो फॉर नो रिझन्स, आणि मग आपण आपल्याला ब्लेम करत राहतो. त्या ठिकाणी आई पण मला असं वाटतं की खूप हे झाली असेल की अरे म्हणजे सगळं ओके ना, व्हॉट्स द प्रॉब्लेम, पण त्यांनी खूप वेगळा विचार केला. तर या सगळ्याबद्दल आई आता बोलते का, तर नक्की काय बोलते आणि त्या सिच्युएशनला त्यांनी कसं हँडल केलं. सायकियाट्रिस्ट कडे जाण्याचा त्यांचा निर्णय होता की बाकी कोणी सजेस्ट केलं ऑर समथिंग हॅपन.
I still don't know how my mom managed that. I mean, uh, uh, I think she's incredibly strong woman. I mean, तुम्ही असं बघितलं तर एक फार साध्या अशा साडीमध्ये असे तिचं असं हे असतं. बट आय थिंक त्यावेळी ॲज यू राईटली डिस्क्राईब्ड नवऱ्याचं जाणं तेही सच विथ 2 किड्स, it was very difficult for her. So although she was, there were 2 parts when I left my home. I mean, she was extremely sad I was leaving for the first time, leaving her, but at the same time she was content that I was leaving to pursue my dream, what I wanted to do. But ज्यावेळी the year throughout, she was realizing that something is not right and I'm suffering, and she tried different mediums that were at her disposal. Like, okay, कुणाला एकाला विचारा, कुठलं काही लोकल काही सोल्युशन्स आहेत का, कुठली पूजा करायची आहे का, अँड सो ऑन अँड सो फोर्थ. ॲज यू नो, तोपर्यंत तिनं आई असते ना, आई काही पण विचार करू शकते, आई सगळ्या ते गोष्टी ट्राय करायला तयार असते ती त्यावेळी. बट ज्यावेळी ही गोष्ट इतक्या गंभीर स्वरूपानं गेली, त्यावेळी तिनं निर्णय घेतला की आता सायकायट्रिस्टकडे जाणं गरजेचं आहे. आणि आय स्टील एम नॉट एबल टू रिलेट की तिनं इतकं धीट पाऊल का घेतलं. कारण मी ज्या गावात होतो, आणि इवन नाव ॲज यू नो, सायकायट्रिस्टकडे जाणं हे एक खूप मोठा स्टिग्मा आहे. even now. So I'm talking about 2013, about 10 years ago. आणि त्यावेळीही तो निर्णय तिनं घेणं, आय स्टील डोंट नो हाऊ शी डिड दॅट. आय रिअली डोंट नो हाऊ शी डिड दॅट. बट ती खंबीर होती. शी वॉज स्ट्रॉंग इनफ टू make that decision to take me to a psychiatrist. I still wonder, and perhaps I'm going to keep wondering, how she really prepared herself to to take that decision. बिलकुल, कारण प्रसंजित काय होतं की अशा खूप मूलभूत घटना असतात किंवा महत्वाच्या घटना असतात, त्या वेळेला तुम्ही त्या स्टेप्स नाही उचलल्या तर ह्या सगळ्याचा रोख आणखीन कुठेतरी जाण्याची शक्यता असते. आणि खूपदा असं होतं की आपल्याला आयुष्यात सगळ्याच गोष्टी माहिती असतात असं पण होत नाही ना. पण तरीही त्यावेळेला, म्हणजे आता जर आपण 10-20 वर्षापूर्वीचं बोलत असू तर मेंटल हेल्थ आणि तेही खूप ग्रामीण भागामध्ये, तिथे खरं तर याचा विषयी विचार करणं हे मला असं वाटतं खरंच धाडसाचं पाऊल आहे. की विचार करणं, जाणं, त्या पद्धतीचे योग्य सायकॅट्रिस्ट मिळणं, लोकांनी ते एक्सेप्ट करणं. म्हणजे एक्सेप्ट जरी झालं तरी मला असं वाटतं की त्याला असं टोचून बोलल्यासारखं की हा मग याच्या डोक्यावर परिणाम झालाय, हा मग यांची फॅमिलीच ही आहे, किंवा मग खूप असतं ना याच्या मागे, फार म्हणजे ते शेपूट लांबलं तर त्या हनुमानाच्या शेपटीसारखं होत जातं. आणि ते हँडल करण्याची कपॅसिटी पण अनेकदा फॅमिली कडनं संपते. सो ते नको सुरुवात म्हणूनही याच्यावर हळूच केलं जातं, लपून केलं जातं. हे सगळं मिळणं, तो निर्णय घेणं हा खरंच खूप महत्वाचा टप्पा मला असं वाटतं.